सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. आत्मरूप गणेशू केलिया स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे. जयांचेनी आठवे शब्दसृष्टी अंगवे सारस्वत अवघे जिवेसी ये. वक्तृत्व गोडपणे अमृताते पारू म्हणे. रस होती ओळगणे अक्षरांची. भावाचे अवतरण अवतरविती गुण. आता चढे संपूर्ण तत्वभेदे. श्रीगुरूंचे पाय जे हृदय गिवसुनी ठाय. ते एवढे भाग्य होय उन्मेषासी. ते नमस्कारुनी आता तो पितामहाचा पिता. लक्ष्मीयेचा भरता ऐसे म्हणे. श्री भगवान उवाच. पार्था परिसेजे देह हे क्षेत्र म्हणिजे. जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येथे. तरी क्षेत्रज्ञ जो येथे तो मी जाण निरुते. जो सर्व क्षेत्राते सांगो पोनी असे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणिले जे निरुते. ज्ञान ऐसे तयाते मानू आम्ही. तरी क्षेत्र येणे नावे हे शरीर जेणे व्हावे. म्हणितल ते अवघे सांगो आता. हे क्षेत्र का म्हणिजे कैसे के हे उपजे. कवन कवनी वाढिवे जे विकारी येथ. हे औट हात मोटके की केवढे पा केतुके. बरडकी पिके कोणाचे हे इत्यादी सर्व जे जे याचे भाव. ते बोली जती सावेव अवधान देई. पै याची स्थळा कारणे स्तुती सदा बोबाणे. तर्कू येणेचे ठिकाणे तोंडाळू केला. चाळीता हेची बोली दर्शने शेवटा आली. तेवेची आणि बुजविली अजूनी द्वंद्वे. शास्त्रांची या सोयरीके विचळिजे. येणेची एके याचेनी एकवंके. जगासी वादू तोंडेसी तोंडा न पडे. बोला बोलेसी न घडे. इया युक्ती बडबडे त्राय जहाली. नेणो कोणाचे हे स्थळ. परी कैसे अभिलाषाचे बळ. हे घरोघरी कपाळ पिटवीत असे. नास्तिका द्यावया तोंड. वेदांचे गाढे बंड. ते देखोनी पाखंड आनाजी वाजे. म्हणती तुम्ही निर्मूळ. लटके हे वाग्जाळ. ना म्हणती तरी भोपळ घातले आहे. पाखंडाचे कडे. नागवी लुंचती मुंडे. नियोजती वितंडे तळासी येती. मृत्युबळाचे ही माझे. हे जाईल वीण काजे. ते देखोनी या व्याजे निघाले योगी. मृत्यूनी आधा दिले तीही निरंजन सेविले. यमदमांचे केले मेळावे पुरे. येणेची क्षेत्राभिमाने. राज्य त्याजिले ईशाने. गुंती जानोनी स्मशाने वासू केला. ऐसिया पैजा महेशा. पांघुरणे दाही दिशा. लांज करू म्हणून कोळसा कामू केला. पै सत्य लोकनाथा वदने. आली बळार्था तरी तो सर्वथा जाणेचिने. एक म्हणती हे स्थळ जीवांचेही समूळ. मग प्राण हे कुळ तयाचे येथ. जया प्राणाचे घरी. अंगे राबते भाऊचारी. आणि मना ऐसा अवरी कुळ वाढी करू. तया ते इंद्रिय बैलांची पेटी. न म्हणे औसी पहाटी. विषयक्षेत्री आटी काढी भली. मधी विधीची वाफ चुकवी. आणि अन्यायाचे बीज वाफवी. कुकर्माचा करवी राबू जरी. तरी तयाची या सारिखे. असंभाळ पाप पिके. मग जन्मकोटी दुःखे भोगी जीवो. नातरी विधीयेची वाफे. सत्क्रिया बीज आरोपे. तरी जन्म शतांची मापे. सुखची मावजे. तव अनेक म्हणती ते हे नव्हे. हे जीवांचे चिन म्हणावे. अमुते पुसा अवघे क्षेत्रांचे या. अहो जीवू येथ उखिता. वस्ती करू वाटे जाता. आणि प्राणू हा बैलोता म्हणून जागे. अनादि जे प्रकृती सांख्य जिये गाती. क्षेत्र हे वृत्ती तियेची जाणा. आणि इये तेची अवघा. आधी घर मिळावा म्हणून ते वाहिवा गरीब आहे. वाहिव्याची ये रहाटी. जे का मुदल तिघे ये सृष्टी. हे इयेच्यानी पेटी जाहले गुण. रजोगुण पेरी तेतुले सत्व सोकरी. एकले तमकरी सवंगणी. रचुनी महत्त्वाचे खळे. मळी एके काळुगेनी पोळे. येथे अव्यक्ताची मळे सांज भली. तव्व एकी मतिवंती. या बोलाची या खंती. म्हणितले या ज्ञप्ती अर्वाचीना. हाओ पर तत्वा आतू. के प्रकृतीची मातू. हा क्षेत्रवृत्तांतू उगेची ऐका. शून्य सेजा सळीचे. सुलीनतेचे तुजळे. निद्रा केली होती बळीये संकल्प येणे. तो अवसात चेईला. उद्यमी सदैव भला. म्हणून ठेवा जोडीला इच्छा वसे. निरांबलीची वाढी होती त्रिभुवना एवढी. जी तयाची ये जोडी रूपा आली. मग महाभूतांचे एक वाट. सैरा वेटाळूनी घाट. भूतग्रामाचे आहाट चिरिले चारी. यावरी आधी पांचवटे याची बांधी.
बांधली प्रभेदी पंचभुक्तीची, कर्मकर्माचे गुंडे वांद घातले, दोहीकडे नपुसके बरडे, राणे केली. तेथ येर झारे लागी जन्ममृत्यूची सुरंगी, सुहावली निलागी संकल्पे येणे. मह अहंकारासी एकलाती, करुणी जीवितावधी बहाविले बुद्धी चराचर. यापरी निराळी वाढे संकल्पाची डहाळी, म्हणून तो मुळी प्रपंचा यया. यया परी मतमुक्ती की, तेथ पडी घालिये अनेकी. म्हणती हा वो विवेकी, तरी तुम्ही भले. परतत्वाचिया गावी, संकल्प सेज देखावी. तरी का पान मानवी प्रकृती तयांची. परी हे असो नव्हे, तुम्ही यान लगावे. आत्ताची हे अवघे सांगी जेल. तरी आकाशी कवने, केली मेघांची भरणे. अंतरिक्षी ताराने धरी कवन, गगनाचा तडावा कोणे ओढिला केदवा. पवनो हिंडतू असावा ह्या कवनाचे मत. रोमा कवन पेरी, सिंधू कवन भरी. पर्जन्याची या करी धारा कवन. तैसे क्षेत्र हे स्वभावे, हे वृत्ती कवनाची नव्हे. हे वाहे तया फावे येटा तुरे. तव आणिके एक शोभ म्हणितसे नेके, तरी भोगी जे एक काळे केवी हे. हे जाणो मृत्यू रागिटा, सिंहाड्याचा दरकुटा. परी काय की जे वाजंटा परिजत असे. तरी ययाचा मारू, देखता ती अनिवार्य. परी स्वमती भरू, अभिमानाया. महाकल्पना परोती, कव घालुनी औचिती. सत्य लोकभद्र जाती, अंगी वाजे. लोकपाळ नित्य नव्हे, दिग्गजांचे मेळावे. स्वर्गीची ये आडवे, रिगोनी मोडी. येयाचेनी अंगवाते, जन्म मृत्यूचीही गरते. निर्जीवे होऊनी भ्रमते, जीवमृगे. न्याहाळा पा केवडा, परस लासे चौडा. करुनिया मजिवडा, आकार गजू. म्हणून काळाची सत्ता, हाची बोलू निरुता. ऐसे वाद पांडुसुता क्षेत्रा लागी. हे बहु उखी विखी, ऋषी केली नैमेशी. पुराणे ये विशी मतपत्रिका. अनुष्टुभादी छंदे, प्रबंधी जिये विविधे. ते पत्रावलंबनमध्ये करीती अजूनी. वेदींचे बृहस्ताम्रसूत्र, हे देखणेपणे पवित्र. परी तयाही हे क्षेत्र नेणवेची. आणिकी ही बहुती, महाकवी हे तुमती. या लागी मती पेवेंचिया. परी ऐसे हे एवढे, के अमके पायेची पुढे. हे कोणाची वरघडे होवाचिने. आता यावरी जैसे क्षेत्र हे असे, तुझ सांगो तैसे सादंतुगा. तरी महाभूत पंचको आणि अहंकारू इको. बुद्धी अव्यक्त दशको इंद्रायांचा. मग आणिकही एको विषयांचा दशको. सुख दुःख द्वेषो संघात इच्छा आणि चेतना धृती. एवं क्षेत्र व्यक्ती सांगितली तुझपती अवघीची. आता महाभूते कवणे, कवन विषयो कैसी करणे. हे वेगळेपण एक सांगो. परी पृथ्वी आश तेज वायू व्योम ये तुझ सांगितली बोझ. महाभूते पांचे आणि जगात ये दशे. स्वप्न लपाले असे नातरी अवसते. चंद्र गडू नाना अप्रौढ बाळकी. तारुण्य राहे धोके, कान फुलता कळिकी. अमोदू जैसा किंबहुना काष्टी. वन्यजेवी किरीटी, तेवी प्रकृतीच्या पोटी. गोप्यू जो असे, जैसा ज्वरू धातू गतू. अपत्याचे मीश पाहतू. मग जाली या अंतो बाहेरी व्याप्ती. तैसी पांचाही गाठी पडे, जे देहकारू उघडे. तै नाचवी चहूकडे तो अहंकारू गा. नवल अहंकाराची गोठी, विशेषेन लगे अज्ञाना पाठी. सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. आता बुद्धी जे म्हणिजे, ते ऐशिया चिन्नी जाणीजे. बोलिले यदुराजे ते ऐके सांगो. तरी कद पार्याचेनी बळे, इंद्रिये वृत्तीचेनी मळे. विभांडुनी येती पाळे विषयांचे. तो सुख दुःखाचा नागोवा, जेथ उगाणो लागे जीवा. तेथ दोन्हीसी बरवा, पाडूजे धरी. हे सुख हे दुःख, ते पुण्य हे दोष. का हे मल्ल हे चोख, ऐसे जे निवडी. जिये अधमोत्तम सुझे, जिये साने थोर बुजे. जिया दिठी पारखीजे विशोजिवे. हे तेजतत्वाची आदी, जे सत्वगुणांची वृद्धी. जे आत्मजा जीवांची संधी बसवीत असे. अर्जुना तेगा जाण, बुद्धी तू संपूर्ण. आता ऐके ओळखण अव्यक्ताची. पै सांख्याची या सिद्धांती. प्रकृती जे महामती, तेची ऐसे प्रस्तुती. अव्यक्त गा आणि सांख्य योगमते. प्रकृती परिसवली सुते, ऐसी दोही परी जेथ विवंचिली. तेथ दुजी हे जीवदशा.
तिये नाव विरेशा येथे अव्यक्त ऐसा पर्याव हो. तरी पहालया रजनी तारा लोपती गगनी हा हारपे अस्तमाने भूतक्रिया. नातरी दोहो गेलिया पाठी तेहादिक किरीटी उपाधी लपे पोठी कृतकर्माच्या. का बीजमुद्रे आतू थोके तरू समस्तू का वस्त्रतंतू दशे राहे तैसे सांडोनिया स्थूळधर्म महाभूते भूतग्राम लया जाती सूक्ष्म होऊनी तेथे. अर्जुना तया नावे अव्यक्त हे जाणावे आता ऐके अवघे इंद्रिये भेद. तरी श्रवण नयन त्वचा घ्राण रसन येणे जाणे ज्ञान करणे पाचे. तये तत्व मेळा पंकी सुख दुःखाची उखविखी बुद्धी करीते मुखी पाचे इही. मग वाचा आणि कर चरण आणि अधोद्वार पायू हे प्रहार पांच आणिक. कर्मेंद्रिये महिपती ते इये जाणीजती ऐके कैवल्य प्रती सांगितले. पै प्राणांची अंतोरी क्रियाशक्ती जे शरीरी तियेची रिगिनिगी द्वारी पांचे इही. एवं दहाई करणे सांगितली देव म्हणे परीच आता पुढे पण मन ते ऐसे जे इंद्रिया आणि बुद्धी माझा रियेली संधी रजोगुणांच्या खांदी तरळत असे. निळिमा अंबरिका मृगतृष्णा लहरी तैसे वायाची फरारी वाओ जाहले. आणि शुक्र शोणी त्याचा सांधा मिळता पाचवा बांधा वायुतत्व दशधा एकची जाहले. मग तिन्ही दाही भागी देहधर्माच्या खैवंगी अधिष्ठले अंगी आपुल्याला. तेथ चांचल्य निखळ एकले ठेले निढाळ म्हणून रजांचे बळ धरिले तेने. ते बुद्धीचे बाहेरी अहंकाराच्या उरावरी ऐशा ठाई माझारी बळीयावले. वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेद जयाची ये संगे जीव दशा वस्तू जे प्रवृत्तीसी मूळ कामाजयाचे बळ जे अखंड सुये छळ अहंकारासी जे इच्छिते वाढवी आशे ते चढवी जे पाठी पूर्वी भयासी गा. द्वैत जेथे उठी अविद्या जेने लाठी जे इंद्रियाते लोटी विषयां माझी. संकल्पे सृष्टी घडी सेवेची विकल्पुनी मोडी मनोरथांच्या उतरंडी उतरी रची. जे भुलींचे कुहर वायुतत्वांचे अंतर बुद्धीचे द्वार झाकविले जेने. ते का किरीटी मन या बोला नाही ज्ञान आता विषयाभिधान भेदू ऐके. तरी स्पर्शू आणि शब्दू रूपरसगंधू हा विषयो पंचविधो ज्ञानेंद्रियांचा. इहींची पाचे द्वारी ज्ञानासी धाव बाहेरी जैसा का हिरवेचारी भांबावे पशु. मग स्वर वर्ण विसर्गू अथवा स्वीकार त्यागू संक्रमण उत्सर्गू विष्णू विमत्रांचा. हे कर्मेंद्रियांचे पाच विषय गा साच तो बांधून या साच क्रिया धावे ऐसे हे दाही विषय गा इये देही. आता इच्छा तेही सांगिजेल परिभूतले आठवे का बोले न झाकावे ऐसियावरी चेतवे. जे गा वृत्ती इंद्रिया विषांची हे भेटी सरचीच वेगे उठी कामाची बाहुटी धरुनिया. जिये चेनी उठवलेपणे मना सैंद धावणे न रिगावे जेथ कारणे तोडी सुते. जिये वृत्तीची या आवडी बुद्धी होय वेडी विषया जिया गोडी तेगा इच्छा आणि इच्छेलिया सांगडे. इंद्रिया अमिषन्न जोडे ऐसा तो डाहो पडे तोची द्वेषू. आता यावरी सुख ते एवं विध देख जेने एकेची अशेष विसरे जीवू. मना वाचे काये जे आपुले आणवाहे देहस्मृतीची त्राये मोडीत जे ये. जयाचेनी जालेपण पंगुळा होईजे प्राणी सात्विकासी दुणे वरीही लाभो. का अवघियाची इंद्रिय वृत्ती हृदयाची या एकांती थापटुनी सुपुष्टी आणि जेगा. किंबहुना सोये जीव आत्मीयाची लाहे तेथ जे होये तया नाम सुख. आणि ऐसी हे अवस्था न जोडिता पार्था जे जिचे तेची सर्वथा दुःख जाणे. तै मनोरथ संगे नव्हे एरवी सिद्धी गेलेची आहे हे दोन्हीची उपाये सुख दुःखासी. आता असिंधा साक्षीभूता देही चैतन्याची जे सत्ता तिये नाम पंडुसुता चेतना. येथे जै नैखोनी केशवरी उभी जागे शरीरी जे तिही अवस्थांतरी पालटेना. मनबुद्ध्या ही अवघी जिये चेनी टवटवी प्रकृती वनमाधवी सदाची जे जडाजडी अंशी
रहाटे जे रससी जे चेतना गाव तुमसी लटिके नाही. पै राहो परिवारू नेने अज्ञानाची परिचित्र जेणे का चंद्राची ने पूर्णपणे सिंधू भरती. नाना भ्रामकांचे सान्निध्यान लाहो करी सचेतन का सूर्य संगोजन चेष्टवी गा. आगा मुख मेळे विण पिलियाचे पोषण करी निरीक्षण कुर्मी जेवी पार्था तिया परी. आत्मसंगती इये शरीरी सजीव ताच्वा करी उपेगू जडा. मग तियेचे चेतना मणिपे पै अर्जुना. आता धृती विवंचना भेदू ऐक. परितत्वा परस्परे उघड जाती स्वभाव वैवरे. नवे पृथ्वांनो निरे नाशिये जे. शिराते आटी तेज तेजा वायुसी झुंज. आणि गगन तवन सहज वायुभक्षी. तेवेची कोणीही वेळे आपण काही सयाही न मिळे. आत रिगोनी वेगळे आकाश हे. ऐसी पाचही भूते न साती एकमेकांते. की तियेही एकाते देहासी येती. द्वंद्वाची उखविखी सोडूनी बसती एकी. एककाते पोखी निज गुणे गा. ऐसे न मिळे तया साजणे चळे धैर्य जेणे. तया नाव म्हणे धृती मेगा. आणि जीवेची पांडवा या 36 मेळावा. तो एथ जाणावा संघा तू पैगा. एवं 36 भेद सांगितले तुझ विशद. यया यतुलियाचे प्रसिद्ध क्षेत्र नणिजे. रथांगाचा मेळावा जेवी रथू म्हणजे पांडवा. का अर्धोग्न अवेवा नावदेहो. करी तुरंग समाजे सेना नाम नफजे का. वाक्ये म्हणितजी पुंजे अक्षरांचे. का जळधरांचा मेळा वाच्य होय अभाळा. नाना लोका सकळा नामजग. हा स्नेहसूत्रवन्नी मेळू एके स्थानी. धरिजे जे जनी द्विपू होय. तैसी 36 इये तत्वे मिळती जेने एकत्वे. तेने समूह परत्वरे क्षेत्र म्हणिपे. आणि वाहतेनी भौतिके पापपुण्य येथे पिके. म्हणून आम्ही कौतुके क्षेत्र म्हणू. आणि एकाचेनी मते देह म्हणती ययाते. परी असो हे अनंते नामे यया. पै परतत्वा औरते स्थावरांता अंकते. जे काही होते जाते हे क्षेत्रची हे. परी सूर नर उरगी घडत आहे योनी विभागी. जे गुणकर्म संगी पडिले साते. हेची गुण विवंचना पुढा म्हणिपैल अर्जुना. प्रस्तुत आता तुझ ज्ञान रूप दाव. क्षेत्र तव सविस्तर सांगितले सवकार. म्हणून आता उधार ज्ञानवाईके. जया ज्ञाना लागी गगनी गळितासी योगी. स्वर्गाची आडवंगी उमरडोनी. न करीती सिद्धीची चाड न धरिती वृद्धीची भीड. योगा ऐसे दुवाड हेळसती. तपोदुर्गे बोलांडित कृतकोटी बोवांडित. उलथुनी सांडित कर्मवल्ली. नाना भजन मार्गी धावत उघडिया. अंगी एक रिगताती सुरंगी. सुवैष्णेचिये ऐसी जिये ज्ञानी मुनीश्वरांची उन्हाती. वेदतरुंच्या पानोवानी हिंडताती. देईल गुरुसेवा इया वृत्ती पांडवा. जन्माचा सांडोवा टाकीत जे. जया ज्ञानाची रिगवणी अविद्ये उणे आणि जीवात्माया बुजावणी मांडोनी दे. जे इंद्रियांची द्वारे आडी प्रवृत्तीचे पाय मोडी. जे दैन्याची फेडी मानसाचे. द्वैताचा दुकाळू पाहे साम्याचे सुगाणे होये. जया ज्ञानाची सोये ऐसी करी. मदाचा ठाऊनी पुसी जे महामोहाते ग्रासी. नेदी आपपरू ऐसी भाष उरो. जे संसाराते उन्मळी संकल्प पंकू पाखळी. अनावरा वेटाळी ज्ञेया तेजे. जयाचेनी उजाळे उघडती बुद्धीचे डोळे. जीव दोंदावरी डोळे आनंदाचिया. ऐसे हे ज्ञान पवित्रेका निधान. जेथ विटाळले मन चोख किजे. आत्मीया जीवबुद्धी जे लागली होती क्षयव्याधी. ते जयाची या सानिधी निरुजा किजे. ते अनिरूपकी निरूपिजे. ऐकता बुद्धी आणिजे. वाचू डोळी देखिजे ऐसे नाही. मग तेची ऐसे शरीरी जे आपुला प्रभाव करी. ते इंद्राची या व्यापारी डोळाही दिसे. पै वसंताचे रिगवणे झाडांचेनी साजेपण जाणिले. तेवी करणे सांगती ज्ञान. आगा वृक्षासी पातळी जळ सापडे मुळी. ते शाखांची ये
बहाळी बाहेर दिसे, का भूमींचे मार्दव सांगे कोंभांचे लवलव, नाना आचार गौरव सुखीनाचे, अथवा सम्राज्याच्या आयती स्नेहो जैसा हे व्यक्ती, का दर्शनाची ये प्रशस्ती पुण्यपुरुष, नातरी केळी कापूर जाहला तेवी परिमळे जाणो आला, का भिंगारी पुठेविता बाहेरी फाके, तैसे हृदयी चेनी ज्ञाने जिये देही उमटती चिन्हे, तिये सांगो आता अवधाने सांगे ऐक. तरी कवणेची विषयीचे साम्य होणे रुचे, संभावितापचे ओझे जया, अथिलेनी गुणवनिता मान्यपणे मानिता, योगत्तेचे येता रूप अंगा, तई गजबजो लाभे कैसा, व्याधे रुंदला मृगू जैसा, का बाही तरता वळसा दाटता जेवी, पार्था तेने पाडे सन्माने जो साकडे, गरिमे ते अंगाकडे येवो चिने नेदी, पूज्यता डोळान देखावी स्वकीर्ती कानी नायकावी, हा अमुका ऐसी नोहावी सेची लोका, तेथ सत्काराची के गोठी, कै अदरा देईल भेटी, मरणेसी ताठी नमस्कारिता, वाचस वनस्पतीचे पाडे, सर्वज्ञता तरी जोडे, परी वेडी वे माझे दडे, महिमे भेणे चातुर्य लपी, महत्त्व हरवी पिसेपण मिरवी, आवडोनी लौकिकाचा उद्योगू, शास्त्रावरी उबगो उगेपणे चांगो आथी मरो, जगे अवज्ञाची करावी संबंधी, सोयाची न धरावी ऐसी ऐसी जीवी चाड बहो, तळवटेपण बाणे अंगी हिणावो खेवणे, ते तैसी करणे बहुत करुणी, हा जितुना नोहे लोककल्पी येणे भावे, तैसे जिने होवावो ऐसी आशा, पै चालतू का नोहे की वारेने जातू आहे, नाना ऐसा भ्रमो जाये तैसे होईजे, माझे असते पण लोपो नामरूप हारोपो, मज जणे वासिपो भूतजात, ऐसी जयांची नवसिये, जो नित्य एकांता जातू जाये, नामेची जो जेथे विजनाचेनी, वायू आणि तया पडे गगनेसी बोलो आवडे, जीवे प्राणो झाडे पडियंती जया, किंबोना ऐसी चिन्हे जया देखसी, जान तया ज्ञानेसी शेज जाहली, पै अमानित्व पुरुषी हे जाणावे ही मिशी, आता अंदिबाची या ओळखसी, सौरसू देवो अति अधंबित्व ऐसे, लोभियाचे मन जैसे, जीव जाओ परी नोमसे ठेविला ठाओ, तया परी किरीटी पडिलाही प्राणसंकटी, परी सुकृत न प्रकटी अंगे बोले, खडाने आला पान्हा पळवी जेवी अर्जुना, का राहे पण्यागना वडीलपणे, आढ्यू आतोडे आडवी मग आडता जेवी हरवी, नातरी कुळवधू लपवी अवे वांते, नाना कृषी वळू आपुले, पांगुरवी परिले तैसे झाकी निमजले, धान्य पुण्य वरी वरी देह न पूजी, लोकांतेन रंजी, स्वधर्म वाग्ध्वजी वाध्व नेने, परोपकारू न बोले न मिरवी अभ्यासले, न शके विकू जोडिले स्पितीसाठी, अंगे भुंगाकडे पाहता कृपणू आवडे, एरवी धर्माविषयी थोडे बहुन म्हणे, घरी दिसे साकड देहेंची आयती रोड, परिदानी जया होड सुरत रुसू, किंबहुना स्वधर्मी थोरू अवसरू उदारू, आत्मचर्चे चरुतू एरवी वेडा, केळीचे दडवाडे हळू पोफळ आवडे, परी फळोनिया गाडे रसाळ जैसे, का मेघांचे आंग झील दिसे वारेनी जैसे जाईल, परी वर्षित नवल घनवट असे, तैसा जो परिपूर्ण पाहता ध्यती आईनी एरवी तरीवाणी, तोची ठावो हे असो ह्या चिन्हाचा, नटनाचू ठाई जयाचा, जाण ज्ञान तयाचा हाताचडे, पैगा अधंबपण म्हणितले ते हे जाण, आता ऐक खूण अहिंसेची, तरी अहिंसा बहुती परी बोलती असे अवधारी, आपुलिया मतांतरी निरुपता, परी ते ऐसे देखा जैसा खंडूनिया शाखा, मगतयचिया बुडुखा कुंपकीजे, का बाहू तोडून बिकीजे, मग भुकेची पीडा राखीजे, नाना देऊळ मोडून किजे पवळी देवा, तैसी हिंसाची करुणी अहिंसा, निफज विजे हा ऐसा, परिपूर्व मीमांसा निर्णो केला, हे अवृष्टीचेनी उपद्रवे, गादिले विश्व अवघे, म्हणून पर्जन्यष्टी करावे नाना याग, तव तेथे इष्टेची या बुडी,
पशुहिंसा रोकडी मग अहिंसेची थडी कैसी दिसे. पेरिजे नुसदी हिंसा तेथ उगवेल काय अहिंसा. परिणवल बापा धिंवसा या याज्ञिकांचा. आणि आयुर्वेदही अवघा तो याच मोहोर पांडवा. हे जीवाकारणे करावा जीवघातू. नाना रोगे आहळती लोळती भूते देखती. हे हिंसा निवारावया केली चिकित्सा का. तव हे चिकित्से पाहिले एकाचे कंद खणविले. एक उपडविले समूळी सपत्री. एके आड मोडविली अजंगामाची खाल काढविली. एके गर्भिणी उकडविली फुटा मर्जी. अजातशत्रू तरुवरा सर्वांगी देवविल्या शिरा. ऐसे जीव घेऊन धनुर्धरा कोरडे केले. आणि जंगमाही हात लावून काढिले पित्त. मग राखिले शिणत आणिक जीव. आहो वसती धवळारे मोडून केले देऊळ देवारे. नागोनी देवारे गवादी घालती. मस्तक पांघुरले तव तळवटी. उघडे पडले घर मोडून केले मांडव पुढे. नाना पांघरुणे जाळून जैसे तापणे. का झाले अंग धुणे कुंजराचे. नातरी बैल विकुनी गोठा. पुसा लावून बांधीजे गाठा. इया करणी की चेष्टा काही हंसो. एकी धर्माची या वाहणी. गाळू आदरिले पाणी. तव गळी तया आहाळणी जीव मेले. एक न पचवितीची कण. इये हिंसेचे भेण. तेथ कदर्थले प्राण हेची हिंसा. एवं हिंसाशी अहिंसा. कर्मकांडी हा ऐसा. सिद्धांतू सुमनसा ओळखो तू. पाहिले अहिंसेचे नाव आम्ही केले जव. तव स्फूर्ती बांधली हाव इये मती. परी कैसोनी या ते गाळावे. म्हणून पडिले बोलावे. तेवेचे तुव्हाही जाणावे ऐसे भाव. बहुत करुनी किरीटी. हाची विषयो इहे गोठी. एरवी का आडवाटी धावी जेल. आणि स्वमताचिया निर्धारा. लागोनिया धनुर्धरा. प्राप्ता मतांतरा निर्विचूक किजे. ऐसी ही अवधारी निरुपती परी. आता ययावरी मुख्य जेगा. हे खमत बोली जेले. अहिंसे रूपे किजेले. जिया उठलिया आतुल ज्ञान तिसे. परी हे अधिष्टले लेने अंगे. जाणी जे अचरतेची वंगे. कैसी कसवटी सांगे वाणी याते. तैसे ज्ञाना मनाची ये भेटी. सरिसेची अहिंसेचे बिंब उठी. तेची ऐसे किरीटी परिम आता. तरी तरंगू नोलांडुनी लहरी पाहे फोडुतो. सांचूल न मोडुतो पाणी याचा. वेगे आणि लेसा दिठी घालून आविंसा. जळी बकू जैसा पाऊल सुये. का कमळावरी भ्रमर. पाय ठेविती हळुवार. कुचुंबैल केसर इया शंका. तैसे परमाणू पांगुतले. जाणून जीव सानुले. कारुण्या माझी पाऊले लपूनी चाले. ते वाट कृपेची करुतो. ते दिशाची स्नेहा भरितो. जीवातळी अंथिरतू आपुला जीव. ऐसिया जनता चालणे जया अर्जुना. हे अनिर्वाच्य परिमाळा परिजेना. पै मोहाचीने साकडे. लासी पिले धरी तोंडे. तेथ दातांचे अगरडे लागती जैसे. का स्नेहाळू माहे तान्हे याची वास पाहे. तिये दिठी आहे हळुवार जे. नाना कमळ दळे डोलविजेती ढाळाढळे. तो जेणे पाडे बुबळे वारा घेपे. तैसेचे मार्दवे पाय. भूमीवरी निसतू जाय. लागती तेथ होय जीवा सुख. ऐसिया लघिम्या चालता. किमी कीटक पांडुसुता. देखे तरी मगवता हळूची निघे. म्हणे पाओ धडपडतील. तरी स्वामींची निद्रा मोडेल. रचिलेपणा पडेल होती हन. इया काकुळती वाहणी हे मघवती. कोणीही व्यक्तीन वचेवरी. जीवांची या नावे तृणांचेही नोलांडवले. मगन लेखिता जावे. हे के गोठी मुंगिये मेरू नोलांडले. मशका सिंधून तरवे जैसा. भेटलिया न करवे अतिक्रमू. ऐसी जयाची चाली. कृपाफळी फळा आली. देखसी जीवाली तया वाचे. स्वये क्षणेची हे सुकुमार. मुखे मोहाचे माहर. मांजूर जहाले अंकुर दशन तैसे. पुढा स्नेहे पाझरे. मागे चालती अक्षरे. शब्दी पाठी अवतरे कृपा आधी. तव बोलाणीच्या नाही. बोलो म्हणे जरी काही. तरी बोल कोणाही खुपेल का. बोलता आधी कुही निघे. तरी कोणाही वर्मी न लगे. आणि कोणासी न रगे शिंका मनी.